फक्त हा रामबाण उपाय करा व सर्दी खोकल्याच्या भयंकर त्रासापासून अगदी सहजतेने सुटका करून इम्युनिटी पॉवर भरपूर प्रमाणात वाढवा। नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आजकालची परिस्थिती पाहता शरीराची ऑक्सिजन लेवल वाढणे हे खूप महत्त्वपूर्ण आहे। ऑक्सिजन जर कमी झाले तर शरीरात वेगवेगळ्या समस्या निर्माण होतात। तसेच या कारणामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होऊन वेगवेगळे आजार होण्याची शक्यता असते। तसेच सर्दी, खोकला, गळ्याची खरखर किंवा ताप यासारख्या समस्यांवर देखील हा उपाय खूप बेस्ट आणि रामबाण आहे। तर यासाठी आपल्याला प्रथम ओली हळद लागणार आहे। ओली हळद आपल्याला भाजीच्या दुकानात अगदी सहजतेने मिळून जाते। तर याची प्रथम साल काढून घ्या। याप्रमाणे साल काढून घ्या आणि कट करून घ्यायचे आहे। साधारण 1 इंचाचा तुकडा आपल्याला एका वेळेस वापरायचा आहे। याच्या आतून 2 तुकडे करून घ्या। कच्ची हळद म्हणून देखील ओळखतो। या हळदीमध्ये प्रोटीन, कार्बोहायड्रेट, मिनरल्स, व्हिटॅमिन ए तसेच व्हिटॅमिन सी देखील भरपूर प्रमाणात असते आणि कुठलाही पदार्थ हा ताजा असल्यावर त्यामधील जे व्हिटॅमिन्स आहेत, जे घटक आहेत, ते जास्तीत जास्त टिकून राहिल्यामुळे आपल्या शरीराला त्याचा जास्तीत जास्त फायदा होतो। आणि येथे मी 5 लवंग घेतले आहे। या लवंग घेऊन यामध्ये याप्रमाणे टोचून द्यायचे आहेत आणि जो दुसरा तुकडा आहे हळदीचा हा याप्रमाणे पॅक करून घ्या व याला एका दोऱ्याने बांधून घ्यायचे घ्या आणि हे असेच रात्रभर झाकून ठेवून द्यायचे आहे। दुसऱ्या दिवशी सकाळी हे काढून घ्यायचे आहे। याचा दोरा काढून घ्या आणि हे कुटून घ्यायचे आहे। यामध्येच आपण 2 गावठी लसूण देखील टाकणार आहोत। 2 गावठी लसूण टाकल्या यामध्ये कुटून घ्यायचे आहेत। लसूण देखील आपल्या शरीराकरता तितकाच उपयुक्त आहे, कारण हळदी व लसूण मध्ये देखील अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल व अँटीफंगल गुण भरपूर प्रमाणात असतात आणि म्हणूनच सर्दी खोकल्याच्या त्रासापासून हे झटपट मोकळ्या करण्यासाठी खूप उपयुक्त ठरतात। हे कुटून एका वाटीत काढून घ्यायचे आहे आणि येथे मी सेंद्रिय गूळ घेतले आहे। गूळ कापून घ्या आणि यामध्ये 1 चमचा भरून साधारण गूळ टाकायचे आहे। तुम्ही गुळाऐवजी मधाचा देखील वापर करू शकतात। जर तुम्हाला मध आवडत असेल तर तुम्ही मध टाका आणि याप्रमाणे हे मिक्स करून घ्या। हे बघा, आपले औषध तयार झाले आहे। हे औषध अत्यंत प्रभावी आणि अगदी जुनाट काळापासून पारंपरिकरित्या तयार करून घेतलेले असे औषध आहे। हे औषध तुम्ही घेतले तर झटपट तुमचा खोकला, सर्दी व तापापासून मुक्तता होण्यास मदत होणार आहे। हे फक्त तुम्ही 1 चमचा भरून एका वेळेस घ्यायचे आहे। ज्या व्यक्तींची इम्युनिटी पॉवर कमी असेल अशा व्यक्तींनी हे दररोज 1 चमचा भरून सकाळी व 1 चमचा भरून संध्याकाळी खाल्ले तरी देखील चालेल आणि नॉर्मल व्यक्तींनी दिवसभरातून कधीही 1 वेळेस हे मिश्रण खाल्ले तरी देखील चालेल। लहान मुलांना देखील तुम्ही हे देऊ शकतात, कारण याचा कुठलाही साईड इफेक्ट न होता यापासून पूर्णपणे फायदाच होणार आहे। लहान मुलांना देताना अर्धा चमचा भरून एका वेळेस हे मिश्रण द्यायचे आहे आणि हे औषध तुम्ही एका वेळेस तयार करून काचेच्या बॉटलमध्ये देखील भरून ठेवू शकतात आणि वेळोवेळी याचा वापर करू शकतात। परंतु हे खाल्ल्यानंतर अर्धा तास कुठलाही पदार्थ खाऊ नये किंवा पाणी देखील पिऊ नये। यामुळे इम्युनिटी पॉवर तर वाढतेच, परंतु सर्दी, खोकला या त्रासापासून देखील अगदी सहजतेने सुटका होते। मित्र आणि मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा व अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जीवन संजीवनी ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा। धन्यवाद।